हे बघा आमटीला छानपैकी कड आलेला आहे आणि त्याला तरी पण छान आली आहे. कमी तेल घालून सुद्धा याला तरी आली आहे. आणि ही आमटी कशी करायची, सुकं खोबरं किती घ्यायचं, मी याच्यामध्ये ओलं खोबरं स्किप केलं नाही घातलंय. कांदे किती घ्यायचे, कशी करायची आमटी याची पूर्ण व्हिडिओ ह्याच्यावर मी बनवलेला आहे. त्यासाठी माझी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी माझ्या विथ प्रणय चॅनल तुमचं मी स्वागत करते. आज मी तुम्हाला चण्याची झणझणीत अशी आमटी करून दाखवणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. हे चणे घेतले, चणे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवले. आता ते पाणी मी काढून टाकलं, त्याच्यात दुसरं पाणी टाकलं आणि त्यात मीठ टाकलंय आणि हे याला मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघा, हे कुकरमध्ये लावते. याच्यात मी मीठ वगैरे सगळं टाकलंय आणि त्याच्यासोबत मी भात पण लावणार आहे, म्हणजे एकत्र लावणार एकाच कुकरमध्ये. याचे 4 शिट्ट्या करून घेणार, म्हणजे 3 शिट्ट्या केल्या तरी पण चालतं, पण 4 शिट्ट्यामध्ये सगळं कसं व्यवस्थित शिजतं. याच्यात मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तर गॅस चालू करते. 4 शिट्ट्या चणे शिजत आहेत तोपर्यंत मी वाटण तयार करून घेते. कुकरचे 3 शिट्टे झालेले आहेत. आता मी हा कुकर बाजूला करते. साहित्य दाखवते काय काय घेतलंय ते. बघा, इथे मी सुकं खोबरं घेतलंय, छोटी एक वाटी घेतली, 3 कांदे घेतले आणि इथे मी 2-3 लसणाच्या म्हणजे 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलंय, कोथिंबीरचे देठ घेतले. हे बघा, इथे मी धणे घेतलेत, थोडेसे मिरी घेतलाय, एक लवंग घेतली आहे, इथे लाल मिरची घेतली आहे सुकी. तुम्ही इथे ओली मिरची पण घेऊ शकता. थोडंसं जिरं घेतलं आहे. माझ्या मसाल्यामध्ये गरम मसाला हे जास्त आहे, म्हणजे व्यवस्थित प्रमाणात आहे, म्हणून मी त्याच्यात थोडंसंच घेतलं आहे. आणि आपल्या चण्याची आमटी थोडी झणझणीत बनवायची आहे, म्हणून थोडंसं मी खडे मसाले घेतले ते. आता मी हे वाटण आहे ना, हे वाटण मी सगळं भाजून घेते. इथे मी तवा गरम करत ठेवला आहे, हे सगळं त्यावर टाकते. मिरची मी नंतर टाकते आणि ठसका लागणार पण वाटप भाजताना. आणि इथे मी थोडंसं तेल टाकते, भाजून घेते. लसूण असं कट करून घ्यायच्या, म्हणजे त्याला आतपर्यंत चांगल्या भाजतो, म्हणजे कच्चेपणा त्याचा निघून जाईल. ते भाजून घेते. त्यात मी मिरच्या टाकते. हे बघा, ते भाजून झाले. त्यात मी कांदा घालते. हा कांदा भाजून घेते. या कांद्यामध्ये तर मी थोडंसं तेल टाकते, जास्त 2 म्हणजे पाव चमचापेक्षा पण कमी टाकायचं, म्हणजे कांदा भाजतो चांगला. हा कांदा सगळा भाजून घेते. बघा, त्यात मी सुकं खोबरं घातलं. सुकं खोबरं घालताना माझा व्हिडिओ बंद राहिला. ते सुकं खोबरं चांगलं मी भाजून घेते व्यवस्थित. इथे मी गॅस बंद केलाय. आपलं वाटप भाजलेलं आहे, पण थोडं आता तवा गरम आहे ना, त्याच्यात थोडं फिरवून घ्यायचं वाटप, म्हणजे काय ते व्यवस्थित चांगलं भाजेल. काढून घेते. तर बघ, असं काढून घ्यायचं. थोडे चणे घेतले आणि मी आता हे वाटून घेते. हे बघा, हे सर्व मी एकसाथ वाटून घेणार आहे. बघा, इथे मी टोप ठेवलाय, तर गॅस चालू करते. टोप पहिला तापून घ्यायचा चांगला. इथे टोप तापलाय, मी त्याला फोडणी म्हणजे त्याला फोडणी देते. थोडंसं तेल ओतते. तेल तापले, आपण इथे कांदा आणि कढीपत्ता घालते.
असं त्या चुकून मला मिरी गेलेला याच्यात, मी काढून देते. ते कांदा भाजतोय, गॅस बारीक करायचा इथे. मसाला करपून जाईल आपला. थोडीशी हळद टाकली याच्यात, हळद टाकली, मसाला टाकला, 2 ते 2.5 चमचे मसाला, वाटप टाकलं. हे वाटप आहे ना, तेलावर फिरून घ्यायचं, फिरून घ्यायचं. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे, ते करपून जाईल. हे बघा, आता चालू परतून घ्यायचं आहे तेला त्या फोडणीमध्ये. आपली ना म्हणजे आमटीला कड चांगला येतं, म्हणजे चव चांगली येते. वाटून चांगलं फिरून घ्यायचं. आता हे चणे आहेत ना, ह्याला काय जास्त वाटण भाजलेलं आहे, मग ते एकदम भरपूर असं ते तेलात तळून काढायची गरज नाही. चांगलं वाटण भाजून घेतलं ना, तर थोडं फक्त तेलात फिरून घ्यायचं. आता हे चणे टाकते. हे बघा, वाटप टाकलं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटप जे वाटलं त्याच्यात पाणी टाकलं आणि धुवून घेतलं. आपल्याला पाणी तेवढी पातळ करायची आमटी, एकदम पण पातळ नाही, एकदम पण घट्ट नाही करायची. हे बघा, याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकते. मी चण्यामध्ये पहिले मीठ टाकलं आहे, त्याप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. जर बारीक गॅस करून, म्हणजे बारीक गॅस आमच्याकडे येतोय, थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातली आणि ढवळून घेतलंय बघा. कोथिंबीर घातली आणि चांगला बारीक गॅसवर मी कड काढून घेते. हे बघा, आमच्या चांगला असा बारीक गॅसवर कड आला आणि त्याला असं बघा तरी येते. आता मी गॅस बंद करते. चण्याची आमटी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशा वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.